मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनवा एक ॲप्लिकेशन आहे, खूप छान असं फोटो एडिटर आहे ते, ज्यामध्ये आपल्याला खूप सारे असे पोस्टर, फोटो, नंतर फ्रेम, आपल्याला वाढदिवस कार्ड, ग्रीटिंग कार्ड खूप छान प्रकारे आपल्याला बनवता येतात। तर ते ॲप कसं वापरायचं, आज एक वाढदिवसाचं कार्ड कसं बनवायचं आपण उदाहरणार्थ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर छोटे आवडत लाईक करायला काही कसं करू। चला तर व्हिडिओ सुरू करू। तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी विनंती, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील। तर बघा, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं, ज्याचं नाव आहे कॅनवा, CANVA कॅनवा। आता याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही ते डाउनलोड करू शकता। आता बघा, आपण ते सर्वप्रथम ओपन करू। आता ओपन केल्यानंतर बघा, असा त्याचा इंटरफेस दिसतो। इथे आपल्याला याच्यामध्ये खूप सारे असे फोटो आपल्याला एडिट करता येतात छान प्रकारे याच्यामध्ये। बघा, आता याला एखादी ॲड आली त्याला स्किप करून टाकायचं। नंतर याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपल्या जीमेलने लॉग इन करून घ्यायचं, म्हणजे आपलं अकाउंट बनवायचं, म्हणजे फोटो सगळे इथं सेव्ह राहतात। त्यानंतर बघा, आता याच्यामध्ये आपल्याला क्रिएट, डिझाईन, इंस्टाग्राम पोस्ट, अशा प्रकारे इंस्टाग्राम स्टोरीज खूप छान असे याच्यामध्ये आपल्याला टेम्पलेट येतात। तर आता आपल्याला समजा एखादा फोटो, समजा वाढदिवसाचा आपल्याला एखादा इमेज बनवायची आहे, तर बघा कशा प्रकारे। तर समजा आता याच्यातली एक फ्रेम, आपण याच्यामध्ये फ्रेम असतात तयार, आपल्याला ते टेम्पलेट घ्यायचं असते। तर बघा, आता एक टेम्पलेट समजा आपण यातलं घेऊ। बघा, आता हे टेम्पलेट आपण घेतलं। आता बघा, ओपन होत आहे। आता हे टेम्पलेट असं ओपन झालं। बघा, याला खाली आता हॅपी बर्थडे डिअर अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला ऑप्शनसुद्धा आलेला आहे, म्हणजे आता हे टेम्पलेट इथं आलं, अशा प्रकारे टेम्पलेट आला। आता आपल्याला काय करायचं, सरळ बघा, याच्यामध्ये आपल्याला जिथं आपण टच करसान तिथे याला क्लिक होते, म्हणजे आपल्याला ते इरेज करता येते, चेंज करता येते। समजा हॅपी बर्थडे आपल्याला चेंज करून दुसरं लिहायचं असेल, त्याला असं टच करायचं, याला कट करायचं बघा, आणि ते आपल्याला इथं लिहिता येते। बघा, त्यानंतर आता याच्यामध्ये खाली काही ऑप्शन आले। आता आपल्याला समजा आता हा फोटो आहे, हा फोटो आपल्याला काढायचा आहे, तर याला टच करायचं, असं टच केलं तर बघा, आता टच केलं, आता याला असं बोटाने खाली असं आपण सरकून घ्यायचं, म्हणजे हे याला असं डिलीट मारून टाकायचं। बघा, फोटो गेला। आता आपण इथं एखादा फोटो समजा इन्सर्ट करायचा, तर आपण आता इथला फोटो आपण डिलीट केलेला आहे। आता इथं आपल्याला फोटो ॲड करायचा आहे, तर आपण सरळ येतं असं टच करायचं। टच केल्यानंतर रिप्लेस ऑप्शन आलं, रिप्लेसवर जायचं। रिप्लेसवर गेल्यानंतर इथं आपल्या अपलोड मीडिया आलं, गॅलरीवर आपण क्लिक केलं तर आपल्या मोबाईलची सरळ इथं गॅलरी जी आहे ती गॅलरी इथं ओपन होते। बघा, अशा प्रकारे। आता आपल्याला इथे एखादा फोटो समजा एडिट करायचा आहे, टाकायचा आहे, तर आपण आपल्या मोबाईलची गॅलरीतला जो आपल्याला हवा होता फोटो आपण सिलेक्ट करू शकतो। बघा, आता फोटो मी इथे सिलेक्ट केला। आता याला आपल्याला असं बोटाने हवं तसं आपण याला असं ड्रॅग करून घ्यायचं, बोटाने याला टच करून जसं हवं तसं आपण याला इथं ड्रॅग करू शकतो, अशा प्रकारे। बघा, आता फोटो ॲड झालेला आहे। आता आपल्याला टेक्स्ट जर चेंज करायचं असेल तर टेक्स्टसुद्धा इथं चेंज होतो। नंतर आपल्या याच्यामध्ये आणखी काय ॲड करायचं असेल तर प्लसवर क्लिक करायचं, याच्यामध्ये टेम्पलेट, अपलोड, फोटो, म्युझिक, बॅकग्राऊंड, गॅलरी, व्हिडिओ खूप सारे ऑप्शन येतात, त्याच्याला आपण टाकू शकतो। आणि नंतर याला आपण डाउनलोड कसं करायचं, सेव्ह कसं करायचं, तर बघा, इथे डाउनलोड ऑप्शन आलेलं आहे वरच्या साईडला, याला असं क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर सेव्ह ॲज, शेअर लिंक, खूप सारे ऑप्शन आलेले आहे, आपण सेव्ह ॲज करून आपल्या गॅलरीमध्ये याला सेव्ह करू शकतो। तर अशा प्रकारे छान असं आपल्याला हे इथं एखादं ग्रीटिंग कार्ड आपल्याला टेम्पलेट आपल्याला बनवता येते। तर कॅनवामध्ये आपल्याला खूप सारे पोस्टर कशा प्रकारे बनवता येतील आपल्याला समजलं असेल। व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।